सकाळ. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या परिसरामध्ये राहतो हा विदर्भ प्रदेश प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. परंतु आजच्या काळामध्ये स्वतंत्र भारतामध्ये विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या होणाऱ्या आत्महत्या संपूर्ण भारतामध्ये एक चिंतेचा आणि चिंतनाचा विषय झालेला आहे. हा शेतकरी अन्नदाता म्हणून हा भाकरीचा भगवंत या मानवी जीवनाला अन्न पुरवण्याचं काम करतो, काबाड कष्ट करतो. त्याची शेतीवर असणारी निष्ठा, शेतीवरचं प्रेम, त्याचे परिश्रम, कष्ट याबद्दल शंकाच नाही आहे. परंतु आज मात्र निसर्गाने आणि ज्या काही आर्थिक ज्या काही संकटाने आज हा ग्रस्त झालेला आहे, अशा आर्थिक आणि नैसर्गिक संकटाने या कष्टकरी शेतकऱ्यांचा कधी तोल जातो आणि असा मनोबल हरवलेला हा शेतकरी आपलं जीवन संपवतो. या संपूर्ण भारतामध्ये आज हा शेतकऱ्यांचा आत्महत्याचा जो विषय आहे, हा यवतमाळ, वर्धा, अमरावती हा जो परिसर आहे विदर्भातील, या परिसरातील सर्वात जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यामुळे हा चिंतनाचा विषय झालेला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्या, शेतकऱ्यांनी चिंतन करावं, आपल्या जीवनाशी संघर्ष करावा, म्हणून सरकार, इथले पुढारी, सामाजिक कार्यकर्ते अनेक प्रकारातून या शेतकऱ्यांच्या या आत्महत्याविषयी अनेक प्रयोग, अनेक अशा प्रकारचे प्रकार आपल्याला समोर दिसतात. तरी मात्र आजपर्यंत शेतकऱ्यांची आत्महत्या थांबलेली नाही आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्याच्यापुढे अनेक संकट आहेत. संकट, कुटुंबाचा गाडा ओढत असताना त्याच्यापुढे अनेक प्रश्न आहेत. कधी व्यसनामुळे, कधी मुलींच्या लग्नामुळे, कधी अवास्तव खर्चामुळे, कधी शेतकऱ्यांच्या या चालीरीती म्हणा किंवा ज्या काही वाईट परंपरा, या अनेक गोष्टींचे परिणाम शेतकऱ्यांच्या जीवनावर होत आहे. आणि या सगळ्या संकटातून स्वतःला सावरताना वेळ प्रसंगी हा शेतकरी आपल्या जीवनापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो, आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून त्याला कुठेतरी सामर्थ्य मिळावे, कुठेतरी बळ पुरवण्याचं काम या जहर खाऊ नका या कवितेतून शेतकऱ्यांची स्वतःची मुलगी ही आपल्या वडिलांना ज्या पद्धतीने सामर्थ्य देण्याचा प्रयत्न करते, एक आधार, एक सांत्वन ज्या पद्धतीने करते, खरोखरच अवर्णनीय आहे. की एक लहान मुलगी आपल्या वडिलाला ज्या पद्धतीने सामर्थ्य देते, खरोखरच अतुलनीय अशी ही घटना ज्ञानेश वाळकुळकरांनी जर खाऊ नका या कवितेतून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. की खरोखर या मुलीच्या मनातील जी भावना आहे, ही भावना खरोखर या शेतकऱ्याला आत्महत्येपासून दूर नेण्यासाठी प्रवृत्त करते. खरोखर असे सामर्थ्य या कवितेतून ज्ञानेश वाकुळकर यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्ञानेश वाकुळकरांनी विदर्भामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम सादर केले. ही कविता प्रसिद्ध अशी कविता आहे. चित्रपटामधून ही कविता आलेली आहे. आणि या कवितेने खरोखरच एकदा जर या शेतकऱ्यांनी ही कविता ऐकली तर मात्र तो आत्महत्या तर काय, तो कष्ट करण्याला परत प्रवृत्त होईल आणि आपल्या कुटुंबाचा तो परिश्रमाने, संघर्षातून हा गाडा पुढे नेईल. अशा प्रकारचं एक सामर्थ्य या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न जहर खाऊ नका या कवितेतून आलेला आहे. खरोखर आज शेतकऱ्यांना या कवितेतून जे काही मनोबल मिळेल, जे बळ मिळेल, हे खरोखरच आज आपल्याला प्रेरणादायी आहे. सुरुवातीला आपण कविता ऐकू आणि नंतर त्याचा जो काही अर्थ आहे समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर सुरुवातीला मी कविता म्हणण्याचा प्रयत्न करतो. घोर मनाला लावू नका,
घोर मनाला लावू नका, पाट जगाला धावू नका, तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका. घोर मनाला लावू नका, पाट जगाला धावू नका, तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका. एक ही मुलगी आपल्या वडिलाला, आम्ही तुमच्या सोबत आहो, तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही आहे, आणि या जगाला पाठ फिरवून आपलं जीवन संपवण्याची तुम्हाला काही गरज नाही आहे, तुम्हाला जहर खाण्याची गरज नाही आहे. इतकं हे मनोबल वाढवण्याचं काम ही लहान मुलगी करते आपल्या वडिलांना. काय म्हणते वडिलाला? घोर मनाला लावू नका, पाट जगाला धावू नका, तुमच्या साथीला मी आहो ना बाबा, जहर खाऊ नका. आली लग्नाला लाडाची ताई, आली लग्नाला लाडाची ताई, हुंड्या वाचून जमेना काही, हुंड्या वाचून जमेना काही, असे लाचार होऊ नका, असे लाचार होऊ नका. टोपी गहाण ठेवू नका, टोपी गहाण ठेवू नका, ताई तयार आहे लढायला बाबा, जहर खाऊ नका. ताई तयार आहे लढायला बाबा, जहर खाऊ नका. कर्ज घेऊन दिवाळी आली, कर्ज घेऊन दिवाळी आली, वर यंदाही नापिकी झाली, वर यंदाही नापिकी झाली. नवे कपडे घेऊ नका, नवे कपडे घेऊ नका, काही खायला देऊ नका, काही खायला देऊ नका. पाणी पिऊन दिवाळी करून बाबा, जहर खाऊ नका, पाणी पिऊन दिवाळी करून बाबा, जहर खाऊ नका. आहे साथीला सोन्याची शेती, आहे साथीला सोन्याची शेती, घाम गाळून पिकवू मोती. आहे साथीला सोन्याची शेती, घाम गाळून पिकवू मोती, घाम गाळून पिकवू मोती. तीर्थयात्रेला जाऊ नका, तीर्थयात्रेला जाऊ नका, चुना खिशाला लावू नका, चुना खिशाला लावू नका. आमच्या रूपात देवाला बघाना बाबा, जहर खाऊ नका, आमच्या रूपात देवाला बघाना बाबा, जहर खाऊ नका. अशा प्रकारे आपल्या वडिलाला ही लहान मुलगी बालिका इतकं सांत्वन करत असते, आपल्या वडिलाचं मनोबल वाढवत असते की घोर मनाला लावू नका, पाठ जगाला धावू नका. मानवी जीवन आपल्याला एकदाच मिळतं, आणि या जीवनामध्ये जर आपण अशा प्रकारची चिंता केली तर मात्र आपण या संकटातून मुक्त होऊ शकत नाही. आणि एकमेकाला सहकार्य करा. कुटुंब हे सहकार्य करण्याची एक भावना असते, आणि एक लहान मुलगी आपल्या वडिलांना म्हणते की बाबा, जहर खाऊ नका, आम्ही तुमच्या सोबत आहे, या जगाला निरोप देण्याची काही गरज नाही आहे, काही काळजी करू नका. ही एक भावना, ही कल्पना खरोखर त्या शेतकऱ्याला मरणापासून प्रवृत्त करत असते. एक मरणाचा पराभव करणारी ही कल्पना आपली लहान मुलगी आपल्या वडिलांना सांगत असते. आपल्या समाजात इतक्या वाईट प्रथा परंपरा आहे. लग्न म्हटलं की गरिबाला प्रश्न पडतो, अवास्तव खर्च करावा लागतो, प्रथा परंपरा. तरी मात्र आज स्पर्धा झालेली आहे लग्नामध्ये, अवास्तव खर्च होत आहे, हुंडा देणे आणि अनेक प्रकारचं भोजनावळी करणे, हे सगळ्या गोष्टीमुळे आज शेतकरी कर्ज काढून आपल्या मुलींचे लग्न करत असतो. हुंडा द्यावा लागतो, हुंडा दिल्याशिवाय मुलींचं लग्न होत नाही. समाज किती पुढे गेला, किती शिकला, किती चंद्रावर गेला, तरी मात्र आज मुलींच्या
या लग्नाचा प्रश्न फार चिंतेचा आणि चिंतनाचा विषय आहे. आणि म्हणून हा शेतकरी लग्न करण्यासाठी, आपली प्रतिष्ठा, आपली इज्जत सांभाळण्यासाठी तो काही करेल, लाचार होईल, घाण ठेवेल जमीन, आणि मात्र तो आपल्या मुलीचं लग्न थाटामाटात करण्याचा प्रयत्न करतो. परंतु ही बालिका, ही मुलगी म्हणते की बाबा, आली लग्नाला लाडाची ताई, आली लग्नाला लाडाची ताई. ती खरं सांगते की हुंड्या वाचून जमेना काही, की हुंडा दिल्याशिवाय लग्न जमत नाही, हे कटू सत्य आज आपल्याला समाजामध्ये दिसून येते. आणि त्याच्यामुळे हा शेतकरी लाचार झालेला आहे की आपल्या मुलीचं लग्न कसं करायचं. तो अनेक वस्तू गहाण ठेवतो, स्वतःला गहाण ठेवण्याचा प्रयत्न करतो, आपली इज्जत गहाण ठेवतो. आणि म्हणून ही मुलगी म्हणते की हुंड्या वाचून जमेना काही, असे लाचार होऊ नका, असे लाचार होऊ नका, टोपी गहाण ठेवू नका. कारण आता टोपी गहाण ठेवण्याची वेळ नाही आहे, आता ही मात्र लढण्याची वेळ आहे बाबा. आणि म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या सोबत लढायला तयार आहोत, तुम्हाला घोर मनाला लावण्याची गरज नाही आहे. आणि म्हणून ही मुलगी म्हणते, असे लाचार होऊ नका, टोपी गहाण ठेवू नका, ताई तयार आहे लढायला बाबा, जहर खाऊ नका. आणि म्हणून ताई हुंड्या वाचून लग्न करायला तयार आहे, ती लढायला तयार आहे, संघर्ष करायला तयार आहे. बाबा तुम्ही आता काही आमची काळजी करू नका, पण मात्र जगाचा निरोप घेऊ नका, जहर खाऊ नका. ही कळकळीची विनंती ही मुलगी आपल्या वडिलाला करते. खरोखर हा चिंतनीय प्रश्न आहे की आज मात्र या देशातले तरुण तरुणी जर स्वतःच्या इच्छेने निर्णय घेऊन स्वतःचा जोडीदार निवडत असतील, तर मात्र हा भारतीय समाज या जोडीदारांना, या जोडीला ऑनर किलिंग करतात. त्यांना सगळा हा समाज उघड्या डोळ्यांनी पाहतो आणि यांचं मात्र ऑनर किलिंग होते, दोघांनाही ठार मारण्यात येतं. असा हा समाज तरी मात्र ही ताई लढण्याची भाषा बोलते आणि आपल्या वडिलांची इज्जत वाचवण्यासाठी संघर्ष करण्याची भाषा बोलते. कुठेतरी आपल्या वडिलांची इज्जत वाचली पाहिजे, त्याचा जीव वाचला पाहिजे, यासाठी हा खरोखर संदेश आपल्याला एक कुठेतरी प्रेरणा देणारा आहे. आपण सण साजरे करतो, सणाला नवीन कपडे घेण्यासाठी, गोडधोड करण्यासाठी गरिबांना किती धडपड करावी लागते, कर्ज घ्यावी लागतात. अशा प्रथा परंपरा आज आपल्याला या समाजामध्ये दिसून येतात. ही मुलगी म्हणते, कर्ज घेऊन दिवाळी आली. शेत पिकवण्यासाठी अनेक कर्ज काढण्यात आलेली आहे आणि या कर्जामध्ये हा शेतकरी बुडून गेलेला आहे. तरी मात्र आता दिवाळी साजरी करायची आहे. आधीच आमच्यावर कर्ज झालेली आहे, यंदा नापिकी झालेली आहे, निसर्गाचं फार मोठं संकट आलेलं आहे, महापूर आलेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे, कधी दुष्काळ पडतो. असं नैसर्गिक हा सगळं संकटामध्ये हा शेतकरी सापडलेला आहे. आणि म्हणूनच कर्ज घेऊन दिवाळी आली, वर यंदाही नापिकी झाली. नवे कपडे घेऊ नका, नवे कपडे घेऊ नका, काही खायला देऊ नका, पाणी पिऊन दिवाळी करू ना बाबा, जहर खाऊ नका. आम्ही पाणी पिऊ, काही गोडधोड खाऊ दिलं नाही तरी चालेल, आम्हाला कबूल आहे, मान्य आहे. आम्हाला नवीन कपडे नको आहेत. यंदा नापिकी झाली, नैसर्गिक फार मोठं संकट आलेलं आहे, तरी मात्र बाबा तुम्ही काळजी करू नका. आम्ही पाणी पिऊन दिवाळी साजरी करू, पण मात्र आम्ही कोणापुढे शब्दही काढणार नाही. आपण दिवाळी अशी साजरी करू, पण मात्र तुम्ही आम्हाला पाहिजे, तुम्ही जहर खाऊ नका. अशा प्रकारची विनंती ही आपल्या वडिलांना करते. आणि म्हणून शेतकऱ्यांना सतत कुठेतरी कधी दगा न देणारी त्याची शेती असते, कधी निसर्गाने त्याच्यावर हे संकट येते, परंतु या मात्र काळ्या आईने, या शेतीने, या मात्र शेतकऱ्याला कधी दगा दिलेला नाही आहे. त्याला जगवण्याचा प्रयत्न ही शेती करत असते. आणि म्हणूनच ही मुलगी आपल्या वडिलांना काय म्हणते बघा, आहे सातीला सोन्याची शेती, आहे सातीला सोन्याची शेती, घाम गाळून पिकवू मोती. आपण जेवढे कष्ट करू,
ही आपल्याला सोबत साथ देणारी ही सोन्यासारखी आपली शेती आहे, ही काळी आई आहे. आणि म्हणून अधिक आपण घाम गाळू, सगळे कष्ट करू आणि या शेतीतून आपण मोती पिकवू. आणि म्हणून आता मात्र आपल्याला कळलेलं आहे की कुठल्याही तीर्थयात्रेला जाण्याची गरज नाही आहे आणि खिशाला चुना लावण्याची गरज नाही आहे. या शेतीमधूनच आपल्याला मोती पिकवायचे आहे. आणि म्हणून आमच्या इतर देव तीर्थयात्रेला जाऊन तुम्हाला देव मिळणार नाही, आपल्या घरात आमच्या रूपातच आम्ही देव आहोत, तुम्ही बघा बाबा आणि जर खाऊ नका, ही कळकळीची विनंती ती आपल्या वडिलांना करते. आणि म्हणून काय म्हणते शेवटी ही बघा, आहे सातीला सोन्याची शेती, आहे सातीला सोन्याची शेती, घाम गाळून पिकवू मोती, तीर्थयात्रेला जाऊ नका, तीर्थयात्रेला जाऊ नका, चुना खिशाला लावू नका, आमच्या रूपात देवाला बघा ना बाबा, जहर खाऊ नका, आमच्या रूपात देवाला बघा ना बाबा, जहर खाऊ नका. अरे तुमची ही मुलं ही देवाचीच रूप आहे आणि आम्हाला देवाच्या रूपानं बघा, पण मात्र जहर खाऊ नका, कुठल्याही तीर्थयात्रेला जाऊ नका. आज आपल्यावर जे काही संकट आलेलं आहे त्याच्यात आपण कष्ट करू आणि या शेतीतून सोनं पिकवू, मोती पिकवू. ही सोन्यासारखी शेती आपल्या सोबतीला आहे बाबा. आणि म्हणून चुना खिशाला लावायची गरज नाही, आपण सर्व कष्ट करू, मेहनत करू आणि ही काळी आई आपल्याला भरभरून देईल. आणि ही आम्ही खऱ्या अर्थाने देवाची लेकरं आहोत, तुमची लेकरं आहोत. आमच्यामध्ये देव बघण्याचा प्रयत्न करा आणि जर खाऊ नका, ही कळकळीची विनंती या मुलीने खरोखर आपल्या मनाला, अंतःकरणाला स्पर्श करून जाणारी आहे. आणि त्या शेतकऱ्याला कुठेतरी त्याचं मनोबल, त्याचं सामर्थ्य वाढविण्याचं काम या कवितेतून ज्ञानेश वाकोळकरांनी केलेलं आहे. खरोखर आजच्या काळामध्ये या शेतकऱ्यांना बळ पुरवण्याचं काम या कवितेतून ज्ञानेश वाकोळकरांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच कवी म्हणतो की घोर मनाला लावू नका, पाठ जगाला धावू नका, तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका. या शेतकरी हा भाकरीचा भगवंत खरोखर आपल्या कष्टाने या जगाला अन्न पुरवण्याचं काम करतो, पण वेळ प्रसंगी मात्र त्याचं मनोबल खचलेलं असते. तो या मनोबल खचल्यामुळे आपलं जीवन संपण्याच्या वाटेने जातो. या वाटेवरून परत आणण्याचं काम या कवितेतून ज्ञानेश वाकोळकरांनी जर खाऊ नका या कवितेतून केल्याचं आपल्याला दिसून येते. धन्यवाद.